त्यांनी स्वतः आलेले आहेत. आपल्या कोकणामध्ये कोकणाचा विकास व्हावा म्हणून विविध प्रकल्प येत आहेत. काही प्रकल्पांना पूर्वी इतिहासामध्ये काही विरोध झाले, पण भविष्यामध्ये आता आपल्याला पुढे जायचं असेल तर येऊ घातलेला प्रकल्प सर्वांच्या सहमतीने आपल्याला पुढे न्यायचा आहे. त्या दृष्टिकोनातून काही सर्वे सुरू आहे. तो सर्वे शासनामार्फत सुरू आहे आणि हा सर्वे याच्यासाठी की त्या ठिकाणी फिजिबिलिटी म्हणजे प्रकल्प होऊ शकतोय का याच्यासाठी सर्वे, त्याला सर्वांनी सहकार्य करावं अशी एक विनंती प्रशासनातर्फे करण्यात येत आहे. आणि यानंतर जर ती साईट योग्य असेल तरच पुढे जाणार आहे अशी MIDCची बी त्या पाठीमागची भूमिका आहे. आणि आपण पॉझिटिव्ह देऊ की आता कोकणामध्ये प्रकल्प येणार असेल तर त्याचा फायदा सर्वांनाच होणार आहे. त्यामुळे यासाठी सुरुवातीलाच आज या ठिकाणी बऱ्याच दिवसाला आता गेली वर्षभर मी इथं आहे, पण आपण सर्वांनी सकारात्मक पुढाकार घेऊन 3000 एकर जमीन जी संभाव्य भूसंपादन प्रक्रियेमध्ये येणार आहे, आपण स्वतःहून इथं सहकार्य करून संमती दिलेली आहे. त्याबद्दल त्या सर्वांचं मी मनापासून धन्यवाद देतो. आणि ज्यांनी अजूनही काही जण ज्यांच्यापर्यंत ही माहिती प्रकल्पाची सकारात्मकदृष्ट्या पॉझिटिव्ह यांनी आपण त्यांच्यापर्यंत सर्वजण पोहोचवावी. आणि उर्वरित लोकांनी जर अशाच पद्धतीने सहकार्य केलं तर आणि हा प्रकल्प होणार असेल तर लवकरात लवकर हा प्रकल्प आपण कोकणच्या विकासासाठी त्याचं योगदान होईल अशी या ठिकाणी अपेक्षा करतो. आपल्याला पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो